So with 3 failed startups on my LinkedIn profile, and because of that one failed relationship on my Facebook profile, I was sitting all alone at home, dejected, depressed. काय करायचं कळत नव्हतं. तुम्हाला तेही वाचायचं नाहीये? कूल. आय विल रीड आउट फॉर यू. आणि असं म्हणता म्हणता 1,00,000 लोक झाले माझ्या व्हॉट्सॲपवर. ही मेड इंडिया रीड अँड अ बिग येस केम फ्रॉम माय हार्ट. लाईक येस, दिस इज द पर्पज ऑफ माय लाईफ. किती जणांनी मागच्या एका महिन्यात 4 किंवा त्याच्यापेक्षा जास्त पुस्तकं वाचलीत? हातवर कराल? ठीक आहे, ओके. बाकीचे 3? ओके. आय थिंक थोडा प्रश्न चुकीचा विचारला. प्रश्न बदलून बघतो. गेल्या 1 महिन्यात व्हॉट्सॲप जोक्स किती वाचले? संता बनता, जोक्स ऑन पप्पू, आता बिंदास बोलू शकतो ना. नॉनव्हेज जोक्स, आलिया भट पीजेस. सो ते मोठे लोक म्हणतात की द यूथ ऑफ इंडिया इज नॉट रीडिंग एनी मोर. मला असं वाटत नाही. वी आर रीडिंग, बट वी आर रीडिंग द रॉंग स्टफ. काही वर्षापूर्वी ॲज अ CA, मी चार्टर्ड अकाउंटंट आहे, स्टॉक मार्केटमध्ये जॉब करत होतो आणि भरपूर पैसा कमवला. गाडी अपग्रेड होत गेली, पगार वाढत गेला. मग म्हटलं की स्वतःचं काहीतरी सुरू करूया. सो आय डिसाइडेड टू बिकम अ ऑन्टरप्रेनर. एक नवीन स्टार्टअप सुरू केला आणि तो फेल झाला. दुसरा स्टार्टअप सुरू केला, तोही फेल झाला. तिसरा ट्राय केला, तोही डब्यात गेला. सो विथ 3 failed startups on my LinkedIn profile, and because of that one failed relationship on my Facebook profile, I was sitting all alone at home, dejected, depressed. काय करायचं कळत नव्हतं. आणि तेव्हा मला माझ्या भावाचे शब्द आठवले. तो लहानपणी मला नेहमी म्हणायचा, अमृत, whenever you are stuck up with the question what next in life, read random. आणि मी पुस्तकं वाचायला सुरुवात केली. इनोव्हेशन, क्रिएटिव्हिटी, जे हातात येईल ते वाचायला लागलो. आणि मला कळलं की बरेच ऑथर्स टेकटॉकवर बोलायला येतात. तुम्ही ऐकलं असेल टेकटॉकबद्दल. तर एक टेकटॉक होता ज्यांनी माझं पूर्ण अप्रोच टुवर्ड्स मनी बदलून टाकला. अँड दॅट टेकटॉक वॉज गिवन बाय सलमान खान, हू रेव्होल्युशनाइज द एज्युकेशन सिस्टम इन अमेरिका. खान अकॅडमी म्हणून त्यांनी सुरू केलं. तो काय म्हणाला त्या टेकटॉकमध्ये, तोही माझ्यासारखं एका हेज फंड कंपनीत जॉब करत होता. अचानक त्यांनी जॉब सोडला अँड ही वॉज पॅशनेट अबाउट मॅथमॅटिक्स. त्याला त्याचं वेड होतं. सो ही मेड हंड्रेड्स ऑफ व्हिडिओज ऑन अल्जेब्रा, जॉमेट्री, ट्रिग्नॉमेट्री, कॅल्क्युलस. आणि ते सगळे व्हिडिओज यूट्यूबवर अपलोड केले फॉर फ्री. ही डिड नॉट बॉदर अबाउट मनी ऑर रेव्हेन्यू. अँड ही सेड धिस गेव अ ह्यूज सोशल रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट. हा टर्म मला एकदम आकर्षित झाला, कारण CA मध्ये पण मी कधी ऐकलं नव्हतं. आणि त्यांनी ते एक्सप्लेन केलं की जर त्यांनी तो जॉब कंटिन्यू केला असता त्याच्या कंपनीबरोबर, हिज पॅशन फॉर मॅथमॅटिक्स वुड हॅव बेनिफिटेड ओनली द कंपनी, हिज एम्प्लॉयर. नाव दॅट ही हॅज कम आउट ऑफ द जॉब, हिज स्किल हॅज बीन बेनिफिटेड बाय द एंटायर सोसायटी. सो तो पगार त्यांनी जो सॅक्रिफाईस केला, तो सॅक्रिफाईस नाही आहे, इट इज अन इन्व्हेस्टमेंट इन द सोसायटी अँड हेन्स अ ह्यूज सोशल रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट. आणि तेव्हा मला कळलं की माझ्या पहिले 3 स्टार्टअप्स का फेल झाले. आय वॉज फोकस्ड ओनली ऑन मनी. इथे पैसा आहे म्हणून इथे जाऊया, दिस इज द नेक्स्ट बिग थिंग म्हणून जाऊया. बट आय डिड नॉट बॉदर अबाउट माय पॅशन, मला काय आवडतं. आणि अजूनही मला कळत नव्हतं की माझं पॅशन काय आहे. आणि अचानक त्या टेकटॉक संपल्यानंतर एक माणूस आला ऑडियन्समधून आणि त्यांनी सलमान खानला $1 million चेक दिला. अँड दॅट जेंटलमॅन वॉज बिल गेट्स. आणि मला तेव्हा कळलं की दीज रिच मल्टीमिलियनर पीपल आर लुकिंग फॉर क्रेझी पॅशनेट पीपल, पॅशनेट अबाउट समथिंग अदर दॅन मनी, बिकॉज दे नो हाऊ टू मेक मनी फ्रॉम दीज मॅड पीपल, क्रेझी पीपल. आणि मी ठरवलं की आय शुड वर्क ऑन माय पॅशन. पण मला माहीत नव्हतं काय करायचं. पण मला हे कळलं की मनी शुड कम ॲज अ बाय प्रोडक्ट ऑफ युअर पॅशन, मनी शुड नॉट बी द फोकल पॉईंट. आणि ठरवलं की वेल्थ मॅक्झिमायझेशन नाही लक्ष करायचं, इट विल कम. आणि योगायोगाने दुसऱ्या दिवशी माझ्या एका CA मित्रांनी मला सिनेमाला बोलायला फोन केला. त्याचा बाहुबली बघायला जाऊया. म्हटलं वेड लागलं आहे का, इथे 3 फेल्ड स्टार्टअप्स आणि ती पण सोडून गेली, मला नाही यायचं आहे. तो बोलला की अरे मी तिकीट काढतो. म्हटलं हां मग ठीक आहे, CA आहे ना. सो वी रीच द मूवी थिएटर 15 minutes बिफोर द शो टाईम. तर करायचं काय, 15 मिनटं कसा वेळ घालवायचा. सो आय वॉज रिडिंग अ बुक दॅट वीक, 7 Habits ऑफ हायली इफेक्टिव्ह पीपल बाय स्टीफन कव्हे. तुम्ही ऐकलं असेल. तर 15 मिनिटात मी त्याला असं थोडक्यात सांगितलं की 7 Habits काय आहेत, ठाक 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 ठाक. आणि ही वॉज सो इम्प्रेस्ड बाय माय नरेशन. तो बोलला, अमृत लुक,
यू लव्ह रिडिंग, यू आर पॅशनेट अबाउट रिडिंग, आणि मला वेळ मिळत नाही ही सगळी पुस्तकं वाचायला, पण माझी इच्छा आहे. तर तू असं आत्ता जसं मला सांगितलंस ना, जे काय पुस्तक तू वाचशील त्याची थोडक्यात मला एक जेस्ट समरी देत जा, सो दॅट युअर रिडिंग हॅबिट कॅन बेनिफिट मी. आणि मला शेवटचं वाक्य एवढं आवडलं की वाव, माय रिडिंग हॅबिट कॅन बेनिफिट अदर्स. आणि गेले 3 वर्ष मी दर नवीन वर्षात असं हे करायचो, न्यू इयरचं रेव्होल्युशन, की मला आठवड्याला एक पुस्तक वाचायचं आणि ते फेब्रुवारीपर्यंत डब्यात जायचं. आता मी दुसऱ्यांसाठी वाचायला लागलो तर मला आता वाचावंच लागेल, सोशल ऑब्लिगेशन येईल. आणि मग सिनेमा सुरू झाला, तो बिझी झाला सिनेमात, आणि माझं काही लक्ष लागायना सिनेमामध्ये. तर मी चक्क इंटरव्ह्यूमध्ये त्याला खोटं बोललो की मला टॉयलेटला जायचं आहे, आणि मी घरी गेलो आणि इंटरनेटवर बघितलं की कोणी असं करतंय का. बुक्स लाईक चाणक्य नीती, रिच डॅड पुअर डॅड, अल्केमिस्ट, मॉन्क हू सोल्ड हिज फरारी. बाय द वे, तुम्ही जर हे पुस्तक वाचलं नसेल, हाऊ टू विन फ्रेंड्स अँड इन्फ्लुएन्स पीपल बाय डेल कार्नेगी, आय वुड से यू हॅव कमिटेड अ सिन. तुम्ही पाप केलं आहे जर हे पुस्तक वाचलं नसेल तर. ॲटलिस्ट एकदा तरी आयुष्यात हे पुस्तक वाचलंच पाहिजे. इट्स अ ट्रान्सफॉर्मेटिव्ह बुक. सो हे जे पुस्तकं आहेत ह्याचं नॉलेज आपल्या शाळा कॉलेजमध्ये कधी शिकवलंच जात नाही, आणि हे महत्त्वाचं आहे वेन यू फेस द रिअल वर्ल्ड. सो मी ठरवलं की ह्याच्यात काहीतरी करूया, एका आठवड्यात ही आयडिया एक्झिक्यूट झालीच पाहिजे. पण करायचं कसं? CA, नॉन IT गाय, ॲप कसा बनवायचा माहीत नाही, वेबसाईट कसं बनवायचं माहीत नाही. सो अगेन आय वॉज स्टक, अँड वेन एव्हर आय स्टक विथ द क्वेश्चन व्हॉट नेक्स्ट, आय रीड रँडम. आणि म्हणून मी एक पुस्तक वाचलं, अनपोस्टेड लेटर बाय T रंगराजन, इंडियन ऑथर आहे. आणि त्यांनी म्हटलं की इट इज नॉट इम्पॉर्टंट व्हॉट यू हॅव, व्हॉट इज इम्पॉर्टंट इज व्हॉट यू डू विथ व्हॉट यू हॅव. मी विचार केला की माझ्याकडे व्हॉट्सॲप आहे आणि सगळ्यांकडे व्हॉट्सॲप आहे, आय नो हाऊ टू यूज व्हॉट्सॲप. सो मी त्या दिवशी, आय थिंक त्या दिवसात APJ अब्दुल कलाम हॅड जस्ट पास्ड अवे. सो ॲज अ ट्रिब्यूट टू हिम मी त्यांचं पुस्तक विंग्स ऑफ फायर, अग्निपंख, ह्याची समरी बनवली आणि 20 मिनिटाची समरी 10 मित्रांना व्हॉट्सॲपवर शेअर केली. आणि त्यांना सांगितलं की ही समरी तुमच्या मित्रांना पण शेअर करा आणि माझा व्हॉट्सॲप नंबर पण द्या. विदिन 1 वीक आय गॉट 1000 रिक्वेस्ट फ्रॉम अननोन पीपल हू वर नॉट माय डायरेक्ट फ्रेंड्स, की आम्हाला पण तुझे असे बुक समरीज वाचायला आवडेल, आयडिया छान आहे. म्हटलं चला, आयडिया इज वर्किंग. म्हणून त्याला एक नाव दिलं, मिशन मेक इंडिया रीड. आणि सगळ्यांना प्रॉमिस केलं की दर आठवड्याला बुधवारी एका छान नवीन पुस्तकाची समरी तुम्हाला मी देणार. मी पुस्तकं तुमच्यासाठी वाचेन आणि तुम्हाला 20 मिनिटाची समरी देईन. नंबर्स वाढायला गेले. एका महिन्यात 10,000 लोक माझ्या व्हॉट्सॲपवर आली आणि सगळ्यांना मी दर आठवड्याला नवीन बुक समरी पाठवायचो. आणि मग एक दिवस मी सर्वे घेतला आणि 1000 लोकांना विचारलं की तुम्ही मागच्या आठवड्याची समरी वाचली का? तर 80% पीपल सेड नो, आय वॉज बिझी विथ माय ऑफिस वर्क, आय वॉज बिझी विथ माय वाईफ, मला नाही वेळ मिळाला. अँड आय वॉज डिप्रेस्ड. नुसते नंबर्स वाढत होते, सगळे कौतुक करत होते, अमृत इज डुईंग अ ग्रेट जॉब, जॉईन हिज मिशन मेक इंडिया रीड. पण मुळात कोणी वाचत नव्हतं. सो असं काही होत नव्हतं मिशन मेक इंडिया रीड वगैरे. म्हटलं ठीक आहे. द होल आयडिया वॉज बिकॉज यू डोंट गेट टाईम टू रीड दिस फॅट बुक्स, मी तुम्हाला हेल्प करतोय, तुम्हाला तेही वाचायचं नाही आहे, कूल, आय विल रीड आउट फॉर यू. आणि छान असा मायक्रोफोन विकत घेतला अँड आय स्टार्टेड रेकॉर्डिंग द समरीज इन माय व्हॉइस. आणि व्हॉट्सॲपवर आपल्याला माहिती आहे टेक्स्ट आणि ऑडिओ दोन्ही पाठवता येतं. अँड दॅट वॉज अन इन्स्टंट हिट. पीपल स्टार्टेड लिस्निंग टू माय समरीज. म्हणजे ट्रेनमध्ये, घरी जाताना, ऑफिसला जाताना, बसमध्ये, जॉगिंग करताना, स्वयंपाक करताना माझे समरीज ऐकायला लागले, द वे वी लिसन टू यूट्यूब म्युझिक. आणि असं म्हणता म्हणता 1,00,000 लोक झाली माझ्या व्हॉट्सॲपवर. आणि तरुण कॉलेजमधली मुलं मुली मग बोलायला लागले की तू नेहमी असे सिरियस पुस्तक का करतोस, बिझनेस, मॅनेजमेंट, सायकोलॉजी आणि मार्केटिंग, तू जरा लव्ह स्टोरीज, रोमॅन्स हे पण करत जा ना. म्हटलं बरोबर आहे. नाव आय एम नॉट रीडिंग फॉर माय सेल्फ, आय एम रीडिंग फॉर इंडिया. सो आय हॅव टू सॅक्रिफाईस माय पर्सनल टेस्ट. आणि मग मी लव्ह स्टोरीज पण वाचायला लागलो. चेतन भगत, PS आय लव्ह यू, एक पुस्तक आहे 50 शेड्स ऑफ ग्रे, त्याचं मी रेकॉर्डिंग करताना माझी काय हालत झाली असेल, ज्यांनी वाचले त्यांना कळत असेल. सो असं म्हणता म्हणता 5,00,000 लोक झाली. दिवसभर मी नुसतं व्हॉट्सॲपवर मेसेजेस पाठवतोय. आणि अचानक एक दिवस मला व्हॉट्सॲपकडून ईमेल आला, यू आर बॅन्ड फ्रॉम युझिंग व्हॉट्सॲप. त्यांना वाटलं की मी काहीतरी चीप मार्केटिंग करतोय का काय स्पॅमिंग करतोय. सो मला कळे ना काय करायचं आता. आय वॉज स्टक. अँड व्हेन एव्हर आय एम स्टक अप विथ द क्वेश्चन व्हॉट नेक्स्ट, आय रीड रँडम. आणि एक छान पुस्तक वाचलं, $1,000,000 हॅबिट्स बाय ब्रायन ट्रेसी.
त्या ऑथरनी असं म्हटलं आहे, मी आय वॉज वरीड अबाउट करायचं काय, बिकॉज द होल मिशन वॉज डिपेंडंट ऑन व्हॉट्सॲप. व्हॉट इज द अपोजिट ऑफ वरी? अँड ऑथर सेज द अपोजिट ऑफ वरी इज टेकिंग ॲक्शन. तुम्ही काहीतरी ॲक्शन घ्या. ठीक आहे, दॅट ॲक्शन मे नॉट गॅरंटी दॅट युअर प्रॉब्लेम विल बी सॉल्व्ड, बट ॲटलीस्ट विल गेट बिझी अँड यू स्टॉप वरिंग. आणि म्हणून म्हटलं की ठीक आहे, काहीतरी करूया, व्हॉट्सअपला ईमेल करूया. कधी असा विचार केला नव्हता. म्हणून मी जेवढे ईमेलवर माझ्या टचमध्ये होते, कारण व्हॉट्सअप बंद होता, सो 1000 लोक माझ्या ईमेलवरती टचमध्ये होते. मी त्यांना म्हटलं की सगळ्यांना तुम्ही सगळे ईमेल करा व्हॉट्सॲपला अँड टेल देम वी आर नॉट डुईंग एनी चीप मार्केटिंग ऑर स्पॅमिंग. वी आर ऑन अ नोबल इंटेन्शन टू मेक इंडिया रीड. वी आर हिअर टू कल्टिवेट द रीडिंग हॅबिट अमंग्स द यूथ ऑफ इंडिया. आणि एका आठवड्यात दे टूक नोट ऑफ इट अँड लिफ्टेड द बॅन. सो सिम्पल थिंग्स बुक्स हॅव टॉट मी. आणि मग कुठेतरी माझ्या भीती होती मनात की असं पुढे जाऊन इफ आय वॉन्ट टू मेक इंडिया रीड अँड मेक मिलियन्स ऑफ इंडियन्स रीड, आता व्हॉट्सअपचा काही भरोसा नाही आहे. सो लाँग टर्ममध्ये मला स्वतःचा काहीतरी प्लॅटफॉर्म पाहिजे. सो आय अप्रोच फ्यू ऑफ माय IT फ्रेंड्स हू हॅड जस्ट ग्रॅज्युएटेड ॲज IT इंजिनियर्स, आणि त्यांना म्हटलं की मला हेल्प कराल का. सो विदाऊट चार्जिंग अ सिंगल रुपी दे हेल्प मी अँड मेड अ नाईस मोबाईल ॲप. आणि 23 एप्रिल 2016 विच इज वर्ल्ड बुक डे, विच इज द बर्थ ॲनिव्हर्सरी अँड डेथ ॲनिव्हर्सरी ऑफ शेक्सपियर. सो त्या दिवशी मी हा एक फ्री मोबाईल ॲप बुकलेट नावाचा लॉन्च केला ॲपल आणि अँड्रॉइड स्टोअरवरती. आणि म्हणून कदाचित मला लोक आता बुकलेट गाय असं म्हटलं जातं. गाय म्हणजे इंग्लिशमधला गाय. आणि मग कुठेतरी एक भीती होती, कारण आता सगळ्या व्हॉट्सॲपचे जे होते त्यांना सांगितलं की मी माझा ॲप डाउनलोड करा, आणि आज 10 लाख लोक माझे बुक समरीज वाचत आहेत दर आठवड्याला. पण एक मनात भीती होती की इन द नेम ऑफ मेक इंडिया रीड ॲम आय मेकिंग इंडिया लेझी? फक्त बुक समरीज वाचतील आणि पुस्तकं राहतील बाजूला. सो आय स्टार्टेड गिविंग द बाय लिंक ऑफ ॲमेझॉन ॲट द एंड ऑफ द समरी, की बघूया काय होतं आहे. अँड पीपल स्टार्टेड बाईंग द बुक. तर त्यांना ती समरी आवडली, कुतूहल निर्माण झालं की दे एंड अप बाईंग द बुक टू डिग डीपर, डिटेलमध्ये बघायला की हे काय आहे म्हणून. इनफॅक्ट द पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड हे पुस्तकाची समरी मी रिलीज केली. मला ऑथरचा ईमेल आला की अरे तू समरी रिलीज केल्यावरती माझा सेल शूटअप झाला. म्हटलं येस, दिस इज व्हॉट आय वॉन्ट, की पुस्तकं वाचावीत. आणि असं म्हणता एकदा रात्री मला एका मुलीचा फोन आला, यंग आवाज होता, आणि ती बोलत होती, अमृत आय लव्ह युअर व्हॉइस, आय लिसन टू ऑल युअर समरीज, वाव युअर व्हॉइस मॉड्युलेशन इज सो नाईस. म्हटलं ही रात्री माझ्याशी फ्लर्ट करते का. आणि मग म्हटलं की तू नेहमी फक्त ऐकते का, कारण बुकलेट ॲपमध्ये ऑडिओ आणि टेक्स्ट दोन्ही आहे, कधी ऐकत जा कधी वाचत जा. यू नो व्हॉट शी सेड? शी सेड, अमृत आय एम ब्लाइंड, आय कांट रीड बिकॉज आय कांट सी. आणि माझ्या अंगावर काटा आला की अरे मी डोक्यातच नाही आलं की दिस बुकलेट इज अ बून टू सच काइंड ऑफ पीपल. अजून काय पाहिजे. मला आठवतं माझी आई 10 वर्षापूर्वी गेली. शी डोनेटेड हर आईज आफ्टर हर डेथ. आय थिंक आय एम लकियर दॅन हर दॅट समबडी कॅन रीड बुक्स थ्रू माय आईज व्हाईल आय एम अलाइव्ह. दिस इज कॉल्ड सोशल रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट. आणि माझ्या लक्षात आलं की मी काय एवढं फेल झालो, आणि स्टॉक मार्केटमध्ये मला हे समाधान कधीच मिळालं नव्हतं. देन पैसा वगैरे सगळं नंतर येईल बघू. आणि मग मी आणि ती मुलगी फ्रेंड्स झालो. तिने मला एका सेमिनारला बोलवलं, तिथे मी भाषण दिलं, आणि तिने मला एक पुस्तक गिफ्ट केलं. त्या पुस्तकाचं नाव आहे हू विल क्राय वेन यू डाय बाय रॉबिन शर्मा. आणि या पुस्तकात त्यांनी म्हटलं आहे हाऊ टू फाइंड द पर्पज ऑफ युअर लाईफ, द व्हाय ऑफ युअर लाईफ, द रिझन टू वेक अप इन द मॉर्निंग. आणि छान एक आयडिया सांगितली आहे. इमॅजिन करायचं की आपण मेले आहोत, चितेवरती आपली बॉडी आहे, people are standing at your funeral. What is that one line or sentence you want them to talk about you at your funeral? That probably could be your purpose of life. मी विचार केला की मी असं मेलो आहे, लोक उभी आहेत. इज इट ओके इफ दे से अमृत वॉज अ स्मार्ट चार्टर्ड अकाउंटंट, ज्यांनी लाखो क्लायंट्सचा काळा पैसा पांढरा करून दिला, ही वॉज व्हेरी स्मार्ट. नो, आय डोंट वॉन्ट दिस. आय इमिजिएटली स्टॉप माय CA प्रॅक्टिस. जर मेल्यानंतर मला हे नको ऐकायचं तर मग जिवंतपणे मी हे का करतोय, राईट. इज इट ओके इफ दे से दिस वॉज द गाय बिकॉज ऑफ whom today millions of Indians have started reading books. He made India read. And a big yes came from my heart. Like, yes, this is the purpose of my life. I firmly believe
books can make us think differently. Books or reading habit can bring health, wealth, love, and happiness by making us empathetic humans. And because of this strong belief, I have a burning desire to cultivate reading habit amongst the youth of India. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामनी म्हटलं आहे त्यांच्या पुस्तकात इंडिया 2020 त्यांचं स्वप्न होतं टू सी इंडिया ॲज अ डेव्हलप्ड नेशन, पण ते आता राहिले नाहीत. आय थिंक मिशन मेक इंडिया रीड इज वन स्टेप टुवर्ड्स मेकिंग हिज ड्रीम कम ट्रू. इनफॅक्ट I pity the young American. He doesn't have a chance to make his motherland a developed nation, but we do. So let's hurry up. Thank you.